रोबो तयार करपाच्या वर्कशॉपात 20 हायस्कुलांच्या 35 टीमींनी वांटो घेतिल्लो। रोबो किड्स पुण्याच्या असीम जमादारान भुरग्यांक ग्रॅबोट म्हणल्यार सामान हेवटेंतल्यान ते वटेन व्हरून दवरपी रोबो करपाक शिकयले। जी आमची थीम आहे ती आहे क्लीन अँड ग्रीन सिटी इनिशिएटिव्ह। तर आम्ही इथे असे रोबोट्स बनवलेले आहेत जे कोणतीही वस्तू पिक आणि प्लेस करू शकतात। त्यांचं नाव, त्या रोबोटचं नाव आहे ग्रॅबॉट। तर हे रोबोट्स इथं मुलं बनवणार आणि जेव्हा त्यांचं हे बनवून होईल तेव्हा त्यांचं एक स्मॉल कॉम्पिटिशन घेतला जाईल। त्यात त्यांना काही ऑब्जेक्ट्स उचलून प्रॉपर पोझिशनला डंप करायचं। सो द बेसिक इनिशिएटिव्ह बिहाइंड इज टू मुलांना हे सांगायचं की क्लीन अँड ग्रीन सिटी आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे, ते कसं आपण करू शकतो आणि या वेळेनंही आपण हे सगळं एक लोकांसमोर आणू शकतो। हे आम्ही आज इथे करतो। रोबो वर्कशॉप जाले उपरांत रोबोट तयार करपाची सर्त जाली। Activities will go on because this innovation will come through the students, because as our central government thinks of talks about Make in India, Digital India. So as a part of that, Atal Innovation Mission has sponsored Atal Tinkering Labs to 500 schools all over nation, and we are one among them. So we are proud that we have organized such a big activity for all the students in the Goa. कित्याक आमकां नवे रोबोट्स दाखयले शिकोवप करपाक, आमकां थोडे पार्ट्स कळ्ळे कसले ते, आनी सगळे ग्रुपान करपाक मेळ म्हणून मजा आयली। Our school is representing this robot. Now we are in the competition. This competition is awesome and we all are enjoying this competition. And we are from Holy Family High School, and this is a very good experience. Like, we are making robots for the first time. I don't know about them. I am making it for the first time and feeling very good. आमकां ह्यो असो एक कॉन्सेप्ट आहे की गोवा आणि पुणे ह्या दोन कॉन्सेप्टा भितर एक रोबो तयार करूंक जाय। हाका ह्यो रोबो आमकां तयार करपाक 10 या 15 मिनटां तेचे जास्त लागला आसतली, पण हातून आमी खूप सारखे त्रास घेतला। आमच्या आख्ख्या टीमीन खूप मेहनत घेतला। प्रुडंटा खातीर तुळशीदास चारे।